Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science today. You are enjoying maths and science. तुमचा 5th स्टँडर्ड चा नंबर वरखा लेसन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो स्टुडंट, दिस इज युअर लास्ट क्वेश्चन. एवढा मोठा प्रश्न आहे, खूप मोठा प्रश्न आहे, पण हा प्रश्न तुम्हाला एक्झाम मध्ये 4 मार्काला विचारणार आहे. बाकीचे प्रश्न तरी 2-2 मार्काला विचारतील, पण हा प्रश्न 100% पेपरला विचारला जाईल आणि 4 मार्क्सला येणार आहे, कारण त्याच्यामध्ये खूप सारे प्रश्न पण इन्क्लूड आहे. काय आहे पहिले प्रश्नाचा अर्थ व्यवस्थित समजून घेऊया. ॲट अन एक्झिबिशन, एक एक्झिबिशन होतं. सगळ्यांच्या इकडे बघितलं असेल की एक्झिबिशन भरत असतात, तिथे वेगवेगळ्या वस्तू विकायला येत असतात, आणि मग तिथे खाण्याचे पदार्थ असतात, कप असतात, बशा असतात, वेगवेगळ्या ज्वेलरी असतात, काय काय असतं विकायला, हां, आणि आपण ते विकत घेत असतो. मग असंच एक एक्झिबिशन अरेंज केलं होतं. द अन्नपूर्णा सेविंग ग्रुप सोल्ड गुड्स ऑफ वन. मग एक अन्नपूर्णा नावाचं सेविंग बचत गट आहे, अन्नपूर्णा नावाचा एक बचत गट आहे. त्यांनी किती रुपयाचं सामान विकलं? दॅट इज 512,345 एवढ्या रुपयाचं सामान त्या अन्नपूर्णा सेविंग ग्रुपने विकलेलं आहे. मग पुढे अजून एक दुसरा ग्रुप होता, त्या ग्रुपचं नाव काय आहे तुमच्या समोर आहे, काय आहे त्या ग्रुपचं नाव? द निर्माण ग्रुप सोल्ड गुड्स ऑफ रुपीज 412,900. निर्माण ग्रुप आहे, त्याने कितीचं विकलं? 412,900 रुपयाचं सामान विकलं आहे. म्हणजे लगेच दिसतं की अन्नपूर्णा ग्रुपने जास्त विकलेलं आहे, निर्माण ग्रुपने कमी. मग पुढे काय म्हणतात? दिस फिगर वॉज, आणि ही फिगर किती आहे? 433,000 एवढी फिगर आहे. दिस फिगर वॉज 433,000 फॉर द सृजन ग्रुप. एक तिसरा ग्रुप पण आहे की ज्या ग्रुपचं नाव आहे सृजन ग्रुप, की ज्याने 433,000 रुपीजचं सामान विकलेलं आहे. अँड 511,937 फॉर द सावित्रीबाई फुले ग्रुप. आणि अजून एक ग्रुप पण आहे की ज्या ग्रुपचं नाव आहे सावित्रीबाई फुले ग्रुप, त्यांनी 511,937 रुपयाचं, म्हणजे अशा वेगवेगळ्या ग्रुपने वेगवेगळं सामान हे विकलेलं आहे. मग याच्यावरती आपल्याला खूप सारे प्रश्न विचारलेले आहे. पहिला प्रश्न काय आहे बघा, विच ग्रुप हॅड लार्जेस्ट सेल, सगळ्यात जास्त सेल कोणत्या ग्रुपने केला? विच ग्रुप हॅड स्मॉलेस्ट सेल, सगळ्यात कमी सेल कोणत्या ग्रुपने केला? राईट द सेल्स फिगर इन असेंडिंग ऑर्डर, आणि चढत्या क्रमाने लिहा. असेंडिंग ऑर्डर छोट्यापासून मोठ्यापर्यंत, डिसेंडिंग ऑर्डर मोठ्यापासून छोट्यापर्यंत. मग आपण काय करूया, एक्झाम्पल वाचून घेतलं, अर्थ समजून घेतला, एक एक ग्रुपचं नाव लिहूया आणि त्या नावाप्रमाणे त्यांच्या किती सेल केला ते पण लिहूया. पहिला ग्रुप कोणता आहे रे तुमचा? अन्नपूर्णा. अन्नपूर्णा शॉर्टकट लिहूया, अन्नपूर्णा सेविंग ग्रुप म्हटलं तरी चालेल. अन्न ग्रुप, अन्नपूर्णा ग्रुप, ठीक आहे. अन्नपूर्णा ग्रुपचं किती आहे रे? 512,000 आणि किती रे? 345 एवढ्या रुपीजचं सामान त्यांनी विकलेलं आहे. दुसरा ग्रुप कोणता आहे रे तुमचा? ग्रुपचं नाव लिहूया, तिथूनच कॉपी करायचं, काही वेगळं नाही करत आहे. द निर्माण ग्रुप, द निर्माण ग्रुप, या निर्माण ग्रुपने किती विकलं रे सामान? त्यांनी विकलेलं आहे 412,900 रुपीजचं सामान विकलेलं आहे निर्माण ग्रुपने. ओके, त्यानंतर एक तिसरा ग्रुप पण आहे. तिसऱ्या ग्रुपचं नाव काय आहे रे आपल्या? तिसऱ्या ग्रुपचं नाव आहे सृजन ग्रुप. ओके, सृजन, सृजन ग्रुप. सृजन म्हणजे काय रे? नवनिर्मिती, नवनिर्मिती करणारा. सृजन शब्दाचा अर्थ सांगते तुम्हाला मी. सृजन ग्रुपने किती? 433,000 रुपीजचं सामान विकलेलं आहे. आणि एक चौथा ग्रुप पण आहे. काय आहे ते चौथ्या ग्रुपचं नाव? सावित्रीबाई फुले ग्रुप. हा, सावित्रीबाई फुले कोण होतं माहिती तुम्हाला? पहिल्या स्त्री शिक्षिका, की ज्यांच्यामुळे आपण सगळ्या मुली आज शिक्षण घेऊ शकलो. हा, अशा सावित्रीबाई फुले हा पण नावाचा एक त्यांचा बचत गट आहे, ग्रुप आहे. या ग्रुपने पण काय केलं? सेलिंग केलं. किती? 511,000 आणि किती रे? 937 रुपीजचं सामान त्यांनी विकलेलं आहे. आता ते काही म्हणतात आपल्याला, पहिले आपण हे लिहून घेतलं. आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर लिहूया. पहिला प्रश्न काय? विच ग्रुप हॅड लार्जेस्ट सेल. हां, मग कोणत्या ग्रुपने तुम्ही आता काय करावं लागणार आहे सगळ्यात मोठे? हे बघा, ही पण 6 अंकी, ही पण 6 अंकी, ही पण 6 अंकी, ही पण 6 अंकी संख्या आहे. मग सगळ्यात मोठी फिगर कोणती आहे सांगा तुम्ही मला. हां, आता हे आता छोटे आहे, 4 लाख छोट्याच आहे. मग याच्यामध्ये आणि याच्यामध्ये आपण कम्पेअर करणार आहोत. इथे 512,345
आणि ते 5,11,000 आता काय करणार तुम्ही इथे कंपेयर करून घ्या तुम्हाला जर आन्सर जर काढायचं असेल तर 5,12,345 आणि 5,11,937 याच्यामध्ये कम्पेअर करा म्हणजे 12 लाख आणि 11 लाख याच्यामध्ये मोठं कोणतं आहे सो हिअर 12 लाख इज ग्रेटर दॅन 11 लाख म्हणून ह्या ग्रुपने जास्त काय केलेलं आहे सेल्स केलेला आहे विच ग्रुप हॅड द लार्जेस्ट सेल महा सेल कोणी केला अन्नपूर्णा ग्रुपने तुमचा आन्सर काय येणार आहे दॅट इज अन्नपूर्णा ग्रुप अन्नपूर्णा ग्रुप सेविंग ग्रुप म्हटलं तरी चालणार आहे अन्नपूर्णा ग्रुप हॅड लार्जेस्ट सेल्स ओके तिथूनच कॉपी करून लिहिले मी आन्सर दुसरं काही नाही फक्त विच शब्द काढला त्याच्याऐवजी अन्नपूर्णा ग्रुप हा शब्द टाकला सो अशा पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे याच्यासाठी आपण याचं कम्पेअर केलं ठीक आहे त्यानंतर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघूया दुसऱ्या प्रश्नामध्ये त्यांनी विचारलंय विच ग्रुप हॅड स्मॉलेस्ट आता स्मॉलेस्ट म्हणजे आपल्याला ह्या दोघांचं कम्पेअर करावं लागणार आहे निर्माण आणि सृजनचं मग निर्माणचं किती आहे 4,12,900 आहे आणि याचं किती आहे रे तुमचं 4,33,000 एवढं आहे मग तुम्ही सांगा इथे पण 4 लाख आहे इथे पण 4 लाख आहे मग आपण काय करणार या 12 लाख मोठं की 12,000 मोठं की 33,000 मोठं आपण या दोघांचं कम्पेअर करूया मग तुम्ही मला सांगा 12,000 आणि 33,000 मध्ये कुठली 1,000 मोठं आहे 33,000 हे काय आहे तुमचं मोठं येणार आहे सो कोणत्या ग्रुपच तुम्हाला विचारलंय काय विचारलं की स्मॉलेस्ट सेल म्हणजे याचं तोंड इकडे येणार आहे म्हणजे याचा सेल जास्त झालेला आहे आपल्याला त्यांनी कमी विचारलाय मग कमी कोणाचं झालाय हा इथे पण कन्फ्युजन होऊ शकतं इथे तुमचे मार्क 100% जातील की तुम्ही काय करणार मग ह्या ग्रुपने हा ग्रुप कोणता आहे सृजन ग्रुप आन्सरले आहे उत्तर तुमचं चुकणार आहे त्यांनी विचारलंय स्मॉलेस्ट मग याच्यापेक्षा कमी सगळ्यात कमी कोणी केलेला आहे बघा सगळ्यात जास्त 1 नंबर यांनी केला हा त्याच्यानंतर 2 नंबर यांनी केला मग 3 नंबर यांनी केला आणि 4 नंबर यांनी केलेला आहे कोणी द निर्माण ग्रुप सगळ्यात कमी सेल त्यांचा झालेला आहे मग तुम्हाला सगळ्यात कमी विचारलंय ना मग लिहिणार द निर्माण ग्रुप एन कॅपिटल काढा कारण तो निर्माणचा एन आहे हा कंपनीचं नाव आहे त्यांच्या सेविंग ग्रुपचं द निर्माण ग्रुप हॅड स्मॉलेस्ट सेल सगळ्यात कमी सेल त्यांचा इथे झालेला आहे येते लक्षात आणि अशा पद्धतीने इथे याचा एक मार्क मिळालेला आहे आणि शेवटच्या प्रश्नाला तुमचे 2 मार्क असेंडिंग ऑर्डरने लिहायचं आहे आता असेंडिंग ऑर्डरने लिहायचं म्हणजे आता याचा प्रश्न याचं उत्तर मी इथे वरती लिहिते बघा असेंडिंग ऑर्डर आता असेंडिंग डिसेंडिंग तुम्ही तिसरी चौथीला शिकलेले आहात असेंडिंग म्हणजे काय रे बाळांनो चढता क्रम डिसेंडिंग म्हणजे काय रे उतरता क्रम मग चढत्या क्रमाला काय करत असतो आपण चढत पायऱ्या कसं चढत जात असतो मग तसं असेंडिंग ऑर्डरला काय करायचं तुम्हाला पहिले छोटी संख्या मग मोठी अशा पद्धतीने लिहित जायचंय मग सगळ्यात छोटी संख्या लिहायची मग इथे मी ऑलरेडी नंबर टाकले सगळ्यात छोटी संख्या कोणती आहे हे बघा ही सगळ्यात मोठी आहे सॉरी इथे बघा आता आपण याला नंबर देऊया सगळ्यात मोठी सगळ्यात छोटी आता ही झाली सगळ्यात मोठी मग ही त्याच्यापेक्षा छोटी मग ही त्याच्यापेक्षा आणि ही सगळ्यात छोटी मग आपल्याला काय करायचं असेंडिंग म्हणजे सगळ्यात छोटी लिहायची पहिले मग सगळ्यात छोटी कोणती आहे 4,12,000 मग असेंडिंग ऑर्डरमध्ये 4,12,900 एक नंबरला येईल त्याच्यानंतर असं चिन्ह द्या म्हणजे कन्फ्युजन होणार नाही तुम्हाला दोन्ही ठिकाणी कॉमा मग अर्धविरामाचं चिन्ह द्या मग त्याच्यापेक्षा मोठं कोणतं येईल 4,33,000 येईल परत अर्धविरामचं चिन्ह द्या त्याच्यापेक्षा मोठं कोणतं येईल रे 5,12,000 येईल का 5,11,000 येस 5,11,000 येईल 5,11,937 आणि सगळ्यात शेवटी काय येणार आहे सगळ्यात मोठी संख्या येणार आहे 5,12,345 रुपीज सो आपल्याला थर्ड क्वेश्चनचं पण आन्सर मिळालं काय म्हणतात ते राईट द सेल्स फिगर इन असेंडिंग ऑर्डर सगळ्यात पहिले छोटा नंबर लिहिला मग त्याच्यापेक्षा मोठा मग त्याच्यापेक्षा मोठा आणि मग सगळ्यात मोठा नंबर लिहिला आहे तेच तुम्हाला जर डिसेंडिंग विचारलं तर सगळ्यात पहिले काय येईल तुमचा हा नंबर येईल मग हा नंबर मग हा आणि नंतर हा नंबर येणार आहे सो अशा पद्धतीने प्रॉब्लेम सेट 6 हा आपला फायनली संपलेला आहे
तुमच्या पुस्तकामध्ये पेज नंबर 9 वरती बघा, इंट्रोड्युसिंग द करोड, कन्सेप्ट ऑफ करोड. तुम्ही ऐकलंय का 1 करोड रुपीज, 2 करोड रुपीज? तुम्ही पिक्चर पण ऐकली असेल की हा पिक्चर 100 करोड रुपयाची कमाई केली, या पिक्चरने 500 करोड रुपयाची कमाई केली. किंवा एखादा बिझनेसमॅन आहे, या बिझनेसमॅनचा 500 करोडचा बिझनेस आहे, 600 करोडचा बिझनेस आहे, हे सगळं ऐकलंय. पण करोडवरती शून्य किती लिहितात, करोड ही संख्या कशी लिहायची, हेच आपल्याला माहिती नाही. म्हणून इंट्रोडक्शन ऑफ करोडसाठी तुम्हाला पुस्तकामध्ये हे दिलेलं आहे. आता याचं रीडिंग कसं करायचं हे पण दिलेलं आहे. नंबर आणि रीडिंग तुम्ही बघू शकतात. पहिली संख्या काय दिलेली आहे, 88 करोड 45 लाख 12,706. आता हे तुम्हाला शब्दात पण लिहिता आलं पाहिजे. तुम्ही प्रॅक्टिस करा या सगळ्या संख्यांची, की शब्दामध्ये कसं लिहायचं. त्यानंतर पुढे एक संख्या दिलेली आहे, ती कशी रीड करणार आहे, 5 करोड 61 लाख 63,589. आता तुम्ही जर मराठी मीडियमची मुलं असाल तर तुम्ही म्हणाल, टीचर आता हे कसं वाचायचं, मराठीमध्ये कसं वाचणार रे, 5 कोटी. करोडला काय म्हणणार तुम्ही, कोटी. 5 कोटी 61 लाख 63,589 असं मराठीमध्ये वाचणार आहात. मराठीमध्ये पण आलं पाहिजे, आपण सेमीचे मुलं आहेत ना, आपल्याला मराठी आणि इंग्लिश दोन्हीमधून पण आलं पाहिजे. त्यानंतर शेवटची संख्या काय दिलेली आहे, 6 करोड 9 लाख 4,034 ही एक संख्या दिलेली आहे. पुढे काय दिलेलं आहे, हा छानसा टेबल दिलेला आहे. या टेबलमध्ये काय दिलेलं आहे की आपण किती झिरो द्यायचे, करोडवरती अब्जवरती किती झिरो द्यायचे असतात. 1 युनिटवरती आपण एकही झिरो देत नाही, 10s वरती आपण 1 झिरो, 100s वरती 2 झिरो, 1000s वरती 3 झिरो, 10,000s वरती 4 झिरो, लॅकवरती तर सांगितलंच आहे, लॅकवरती किती झिरो असतात रे, 5 झिरो, 10 लाखवरती किती 6 झिरो. हे टेबल तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहा, खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्या एक्झामसाठी. लाखावरती किती झिरो असतात, हजारावरती किती असतात, तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, करोडवरती किती झिरो असतात, करोडवरती असतात तुमचे 7 झिरो. कोटीवरती किती, 1 कोटी रुपये दिलेले आहे तुमच्याकडे, मग त्या कोटीवरती किती झिरो आहे असं जर तुम्हाला प्रश्न विचारलं तर काय सांगणार तुम्ही, आमच्या कोटीवरती आहे 7 शून्य, 1 कोटीवरती 7 शून्य. 10 करोडवरती तुमचे 8 झिरो येणार आहे. आणि करोडच्या पुढे पण आहे काय, अब्ज, 1 अब्ज रुपये. हां, 10 करोडच्या पुढे अब्ज रुपयावरती किती शून्य असतात, अब्जवरती असतात 9 शून्य. अब्जवरती लक्षात ठेवा 9 शून्य, 10 करोडवरती 8 आणि करोडवरती 7 शून्य असतात. आता तुम्हाला इथे छान सुंदर अशा डॉल दाखवलेल्या आहे. हां, हे जे डॉल आहे ती छोटी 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 अशी, सगळ्यात मोठी डॉल कोणाची आहे, करोड रुपयाची डॉल आहे. हां, पहिली युनिट छोटीशी डॉल आहे. या डॉल तुम्ही घरी पण असतील तुमच्या, असतील तर जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा. नंतर टेन्सची डॉल, मग 100, 1000, 10,000, 10 लाख आणि करोड. सो अशा पद्धतीने ही करोडची कन्सेप्ट आहे. आता मी तुम्हाला 2 संख्या देणार आहे, त्या तुम्ही शब्दात कसा लिहिणार ते मला लिहायचं आहे कमेंट सेक्शनमध्ये. करोडच्या संख्या आहेत बरं का, घाबरून जाऊ नका. या संख्या कसा लिहिणार, ओके. अजून त्याच्यापेक्षा मोठी संख्या देते जरा तुम्हाला, आता म्हणून तुम्हाला कन्सेप्ट समजली की नाही. हं, आणि याच्यातली एक मात्र मी तुम्हाला लिहून दाखवते की जी खूप मॅजिकल नंबर आहे. हा पेपरला येणारा काही, एक युनिट, टेन्स, 100, 1000, 10,000, 10 लाख, 10 लाख, 1 करोड, म्हणजे काही 3 करोड 33 लाख 33,333. कसं लिहिणार रे, 3 शब्द लिहा. 3 करोडचं स्पेलिंग CROR E, 33 काय आहे लॅक, परत 33 लाख लिहा. 33 लाख नंतर काय आहे, 33,000, परत लिहा 33,000. पुढे काय आहे रे तुमचं स्कॉलरशिपला, तर हेच उदाहरण येतात अशा पद्धतीने सारखे सारखे नंबर. पुढे काय आहे, 333, म्हणजे 3, जसं आपण वाचतो ना ते फक्त शब्दात लिहायचं इंग्लिशमध्ये, 333. असेच एक्झाम्पल मी तुम्हाला दिलेले आहे, हेच तुम्ही लिहा वर्ड मध्ये इन द कॉमेंट सेक्शन. सो अशा पद्धतीने फायनली आपला हा लेसन संपलेला आहे. आता नवीन ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शन लेसन सह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आणि तुमच्या फ्रेंडला सुद्धा तुम्हाला फायदा होत असेल तर तुमच्या फ्रेंडला पण शेअर करा.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आता मी थांबते, बाय एवरीवन.